आज आपण जगातल्या सगळ्यात सोपे असे तांदळाचे मोदक करूया. आता तांदळाचे मोदक म्हणजे तुम्हाला वाटेल की पिठी घ्या, उकड काढा, सारण करा. यापैकी काहीही न करता अगदी झटपट असे मोदक तयार करूया. तर इथं मी आपण जे रोज स्वयंपाकाला किंवा भाताला वापरतो ना, तेच तांदूळ 1 वाटी भरून घेतलेत. सगळं साहित्य तुम्हाला वाटीच्या प्रमाणात सांगणार आहे. तर हे तांदूळ जे आहेत ना, ते हलकेसे धुवून निथळून वाळवून घ्यायचे. आणि जर का तुम्हाला हे करायचं नसेल तर फक्त ओल्या फडक्याने पुसून घेतले तरीही चालेल. आता या तांदळापासून अगदी झटपट मोदक तयार करूया. आता एक कढई तापत ठेवायची आणि तापलेल्या कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं. आपण कुठलाही गोड पदार्थ करताना ना तुपाचा वापर केला तर त्याची चव खूप छान येते बरं का. आता हे तूप बघा पटकन छान असं विरघळले. तर आता याच्यामध्ये हे तांदूळ जे आहेत ते घालून घेऊयात आणि अगदी 4 ते 5 मिनिटं मंद गॅसवरती आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे. तांदूळ, खोबरं, गूळ, खसखस म्हणजे जे मोदकाला साहित्य लागतं ना, तेच साहित्य वापरून आपण छान असे अगदी पटकन होणारे वेगळ्या प्रकारचे मोदक तयार करतो. तेव्हा तुम्ही पटकन व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा बरं का. कारण तुम्हाला आज गणपती बाप्पाच्या आवडीचे मस्त असे मोदक अगदी झटपट पाहायला मिळणार आहे. तर बघा आता तांदूळ मी छान असे भाजून घेते. मस्त असा सुगंध येतोपर्यंत तांदूळ भाजून घ्यायचे. ज्या तांदळाला चिकटपणा चांगला असेल ना, असे तांदूळ घेतलेत ना तर फारच छान मस्त आणि सुगंधित असे आपले मोदक तयार होतात. म्हणजे बासमती तांदूळ किंवा आपला जो भाताचा रोजचा तांदूळ असतो ना, तो वापरलात तरीही चालेल. तर या छोट्या छोट्या अशा टिप्स आहेत की ज्या फॉलो केल्यानंतर आपले हे जे मोदक आहेत ना, ते अगदी मस्त आणि चविष्ट होतील. आता तांदूळ छान लालसर भाजत आले की त्याच्यामध्ये आपण लगेच सुकं खोबरं घालून घेऊयात आणि सुकं खोबरंसुद्धा भाजून घेऊयात. आता ना हे सगळं साहित्य भाजत असताना गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर हे साहित्य करपण्याची शक्यता आहे. म्हणून शक्य तेवढ्या मंद आचेवरती 15 ते 20 मिनिटं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता इथं ना मी कुठंही ड्रायफ्रूट्सचा वापर करणार नाही आहे, पण आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स तर घालणार आहोत. कसे घालणार आहोत चला सांगते. आता या साहित्यामध्ये 1 चमचा खसखस घालून घेऊया. तर आता बघा हे सगळं साहित्य सुगंध येतोपर्यंत खरपूस छान असं भाजलं गेलं. आता हे आपण थंड करून घेऊया आणि याच कढईमध्ये पुढची प्रोसिजर करूया. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले ना, त्या वाटीने 2 वाट्या पाणी घ्यायचं आणि 2 वाट्या दूध घ्यायचं. तर आपण त्याच कढईमध्ये म्हणजे जी तुपाची कढई आहे त्यामध्येच पाणी घालून घेतले. तर आता दूध घालूयात, पण दूधसुद्धा साईसहित जर वापरलं ना तर याची चव आणखीन छान होते बरं का. जे साहित्य आहे ना ते थंड झालेलं आहे, तर ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि हे बारीक करून घेऊया. तर आता बघा हे साहित्य आपण मिक्सरमध्ये रवाळ असं फिरवून घेतलं आहे. फार बारीक पीठ करायचं नाही किंवा अगदी जाडसरसुद्धा ठेवायचं नाही. आता बघा या दूध आणि पाण्याला उकळी आलेली आहे. इथं दूध आणि पाणीच वापरायचं आहे, कारण जर पूर्ण दूध वापरलं तर दूध फुटण्याची शक्यता असते. म्हणून मग निम्मं दूध निम्मं पाणी घालून चांगलं उकळून घ्यायचं आणि त्यामध्ये हे तयार मिश्रण घालून घ्यायचं. हे बघा आणि आता हे आपण मस्त पाणी आटेतोपर्यंत शिजवून घेऊया. आता हे शिजत असतानाच याच्यामध्ये मी दूध मसाला वापरला आहे. याची चव खूप छान येते. आणि मग ड्रायफ्रूट्स बारीक करा किंवा वापरा,
तर त्याचं काही टेन्शनच राहत नाही. म्हणून दूध मसाला वापरून घ्यायचा आणि नंतर गोडीसाठी आपण याच्यामध्ये गूळ वापरणार आहोत. म्हणजे खोबरं, तांदूळ आणि गूळ. गणपती बाप्पाच्या आवडीचे सगळे पदार्थ वापरून अगदी झटपट असे हे मोदक तयार होतात. तर आता इथं अर्धी वाटीपेक्षा थोडासा जास्ती गूळ आपण घालून घेऊयात आणि हे साहित्य छान मस्त शिजवून घेऊया. हे बघा, आता हे आपलं मोदकाचं साहित्य सगळं छान असं तयार झालेलं आहे. कड सोडायला लागलं आहे, घट्टसर व्हायला लागलं आहे. आता हे आपल्याला थंड करत ठेवायचे आणि याच्यापासून मोदक तयार करायचे. तर आता एक छोटी कढई घेऊया आणि त्यामध्ये तुम्हाला जेवढे आवडत असतील ना तेवढे पांढरे तीळ घ्या आणि पांढरे तीळ आपण अगदी हलकेसे भाजून घेऊयात, कारण हे सुद्धा आपल्याला या मोदकामध्ये वापरायचे आहेत. कारण माघी जयंतीला तिळाच्या मोदकाचं महत्त्व खूप असतं. तर आपण यामध्ये ना तीळ पण घालून घेऊया. तर आता हे जे तयार आहे ना ते आपण थोडं थोडं करून अगदी थंड करून घेणार आहे. आपल्याला याला सेट व्हायलाच थोडासा वेळ लागतो बरं का. तर आता याच्यामध्ये भाजून घेतलेले तीळ जे आहेत ते घालून घेऊयात. असे घातले ना की ते दिसायला खूप छान दिसतात, मस्त असे दिसतात. आणि हे साहित्य थंड करायचं. नंतर एक मोदकाचा साचा घ्यायचा आणि साच्यामध्ये थोडं थोडं करून घालून आपण यापासून आता मोदक तयार करूया. तर हे बघा, आता इथं मी साचा घेतलेला आहे, साहित्य घालते आणि मोदक तयार करून घेते. आहेत की नाही एकदम सोपे आणि पटकन होणारे असे हे तांदळाचे मोदक. हे जसं सेट होईल ना तसे मोदक एकदम छान मस्त आणि मऊसूत होतात बरं का. फ्रीजमध्ये ठेवलं आणि पूर्ण थंड केलं तर अगदी 8 दिवससुद्धा मस्त असे टिकतात. तर चला आता एकदा कमेंटमध्ये लिहा बघू, गणपती बाप्पा मोरया. किती छान मस्त असा मोदक तयार झालेला आहे बघा. जगातले सगळ्यात सोपे पटकन होणारे तांदळाचे मोदक तयार आहेत. आवडला ना व्हिडिओ? चला पटकन व्हिडिओ लाईक करा बघू.